Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आज आपण प्राण्यांची नावे जाणू. वलाकाना वा, घ घ म्हणजे टायगर. बोला माझ्या मागे, वाघ. कसं? वाघ. सला पहिली वेलांटी सी, अनुस्वार सी, ह. सिंह म्हणजे लॉयन. बोला माझ्या मागे, सिंह. सिंह. गलाकाना गा, गाय म्हणजे काऊ. बोला माझ्या मागे, गाय. गाय. कसं? गाय. कला पहिला उकार कु, त्रला काना त्रा, कुत्रा म्हणजे डॉग. बोला माझ्या मागे, कुत्रा. कसं? कुत्रा. मला काना मा, अनुस्वार मान, मांजर म्हणजे कॅट. बोला माझ्या मागे, मांजर. मांजर. कसं? मांजर. गला काना गा, गाढव. गाढव म्हणजे डॉंकी. बोला माझ्या मागे, गाढव. गाढव. कसं? गाढव. रला दुसरी वेलांटी री, न. हरिण. हरिण म्हणजे डिअर. बोला माझ्या मागे, हरिण. हरिण. कसं? हरिण. घला काना घा, वेलांटी मात्रा घो, डला काना डा, घोडा म्हणजे हॉर्स. बोला माझ्या मागे, घोडा. कसं? घोडा. मला काना मा, माकड. माकड. माकड म्हणजे मंकी. बोला माझ्या मागे, माकड. कसं? माकड. माकड. बला दोन मात्रे बै, ल. बैल. बैल. बैल म्हणजे ऑक्स. बोला माझ्या मागे, बैल. कसं? बैल. शला मात्रा शे, ळला दुसरी वेलांटी ळी, शेळी. शेळी. शेळी म्हणजे गोट. बोला माझ्या मागे, शेळी. कसं? शेळी. तला त, दुसरी वेलांटी ती, हत्ती. हत्ती म्हणजे एलिफंट. बोला माझ्या मागे, हत्ती. कसं? हत्ती. ही होती प्राण्यांची नावे.